नमस्कार मंडळी, मी शुभांगी स्वागत करते तुमचं शुभांगी स्किल्स रेसिपीज मध्ये। आज आपण परफेक्ट नाश्ता सेंटर सारखे मिसळ पोहे कसे करायचे ते बघत आहोत आणि अगदी साधी सोपी रेसिपी आहे। रेसिपी थोडी मोठी झालेली आहे पण अगदी सविस्तर पद्धतीने मी इथे समजावून सांगितलेली आहे। तर मस्त लाल तर्रीची मिसळ कशी करायची त्यासाठी सिक्रेट टिप्स आहेत। त्याचबरोबर अगदी नरम तरी देखील छान मोकळे मोकळे अजिबात लगदा न होणारे छान चवीला असलेले पोहे कसे करायचे त्यासाठी सिक्रेट टिप्स इथे सांगितलेल्या आहेत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। चला तर बघूया मस्त चविष्ट मोकळे मोकळे पोहे आणि त्याबरोबर झणझणीत अशी मिसळ कशी करायची ते। तर सगळ्यात आधी मिसळ करून घेऊयात। त्यासाठी आपल्याला मसाला तयार करायचा आहे। तव्यावर घातलेला आहे 2 टेबलस्पून सुक्या खोबऱ्याचा किस। सुकं खोबरं आपल्याला इथे भाजून घ्यायचं आहे। सुकं खोबरं अगदी झटपट भाजल्या गेलं काढून घेते। त्यानंतर घालूया मटकीची उसळ आपण बनवत आहोत, मिसळ बनवत आहोत। त्यातलीच अगदी 2 टेबलस्पून मटकी घ्यायची आणि मस्त डाग पडेपर्यंत भाजून घ्यायची आहे। यामुळे काय होतं, मिसळमध्ये मटकीचा जो स्वाद आहे अजून चांगला उतरतो, त्याचबरोबर मिसळचा रस्साही चांगला घट्ट व्हायला मदत मिळते। तर मटकीवर आता हलके हलके डाग पडलेले आहेत, काढून घेऊयात। तर ही एक सिक्रेट टिप आहे की वाटणामध्ये थोडीशी मटकी भाजून वाटून घ्यावी, यामुळे भाजी चविष्ट तयार होते। आता एक मोठ्या आकाराचा कांदा उभा पातळ कट करून घेतलाय, जेणेकरून तो लवकर भाजला जावा यासाठी। तर बघू शकता कांद्यावर इथे हलके हलके डाग पडलेले आहेत। आता या स्टेजला यामध्ये टोमॅटो घालायचा आहे। तर एक मोठ्या आकाराचा टोमॅटो जो आहे कट करून घातलेला आहे। तर आता टोमॅटो लवकर नरम पडण्यासाठी इथे चवीनुसार मीठ घातलंय। कांदा टोमॅटो आता चांगले नरम होईपर्यंत भाजून घेऊयात। कांदा टोमॅटो अगदी 2 मिनिटं परतून घेतला। त्यानंतर 1 इंच आल्याचे तुकडे, 4 ते 5 लसूण पाकळ्या आणि 1 काडी कढीपत्त्याची घालायची आहे। साधारण 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत। त्यानंतर कोथिंबीरीच्या कवळ्या काड्या घेतलेल्या आहेत मी, जेणेकरून आपल्या मिसळचा रस्सा चांगला लालच राहिला पाहिजे, हिरवट झाला नाही पाहिजे, याकरिता इथे कोथिंबीर न वापरता कोथिंबीरीच्या काड्या वापरलेल्या आहेत। तर हे अगदी 2-3 मिनिटं परतून घेतलंय। त्यानंतर मसाला आपला भाजून झालाय, काढून घेऊयात। तर हा मसाला थंड झाला की आवश्यकतेनुसार पाणी घालून बारीक वाटून घ्यायचा आहे। मसाला थंड होतोय तोपर्यंत आपण इथे मटकी धुवून घेऊयात। तर इथे मी 1 पाव मटकी घेतलेली आहे, मस्त ताजी मटकी आहे। मटकी धुवून घेतली, मसाला देखील इथे वाटून झालेला आहे। तर आता मिसळ करायला घेऊया। त्यासाठी कुकरमध्ये इथे 3 टेबलस्पून तेल घातलेलं आहे। तेल गरम झालं की यामध्ये 1 टीस्पून जिरे घालायचे आहे। तर तेल गरम झालं की नाही हे कसं ओळखायचं, तर अगदी थोडीशी मोहरी असो, जिरा असो, 1-2 दाणा त्याचा टाकून बघायचा। तो फुलायला लागला की मग समजायचं की आपलं तेल गरम होत आहे। मग या स्टेजला 1 टीस्पून जिरे इथे मी घातलेलं आहे। तर जिरं चांगलं फुलल्यावर तयार केलेलं जे वाटण आहे त्यापैकी अगदी थोडंसं वाटण इथे तेलामध्ये घातलं, जेणेकरून तेलाचं तापमान थोडं कमी होईल आणि आपल्याला जे कोरडे मसाले घालायचे आहेत ते जळणार नाहीत। तर इथे मी 1 टीस्पून कांदा लसूण मसाला टाकलेला आहे, 1 टीस्पून लाल तिखट, इथे तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता, पाव टीस्पून हळद घातलेली आहे। तर हे कोरडे मसाले तेलामध्ये मंद आचेवर परतून घेऊयात। आता मसाले तेलामध्ये चांगले झालेत, आता यामध्ये तयार केलेलं वाटण घालायचं आहे। तर इथे आपल्याला मटकी वेगळी शिजवायची नाहीये, आधी शिजवून घ्यायची नाहीये। मी जी प्रोसेस दाखवत आहे यामध्ये मटकी मस्त शिजल्या जाते आणि चवीलाही भारी बनते। तर आता इथे सगळा मसाला टाकून घेतलेला आहे, एकदा तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे। त्यानंतर यामध्ये गरम मसाला घालायचा आहे, अर्धा टीस्पून एवढा। गरम मसाला आधी तेलामध्ये घालायचा नाहीये, ओला मसाला घातल्यानंतर घालायचा आहे। व्यवस्थित मसाल्यासोबत मिक्स केला की लगेच यामध्ये आपल्याला स्वच्छ धुतलेली मटकी घालायची आहे। हा मसाला आपल्याला जास्त वेळ तेलामध्ये परतायचा नाहीये, आपल्याला मटकी टाकून हा मसाला परतून घ्यायचा आहे, जेणेकरून मसालाही तेलामध्ये परतला जाईल आणि आपली मटकी देखील 40 ते 50% याद्वारे शिजते। मटकीमध्ये हा मसाला आतपर्यंत जातो आणि मटकी चवीला अप्रतिम लागते। आणि इथे मी चवीनुसार मीठ टाकलंय, व्यवस्थित आता हे हलवून घेते। इथे गॅसची फ्लेम आपण वाढवायची आहे। तर मोठ्या आचेवर 1-2 मिनिटं परतून घ्यायचे।
मोठ्या आचेवर परतून घेतलं, त्यानंतर गॅसची फ्लेम करायची कमी. आता यावर ठेवायचं आहे झाकण आणि 5 मिनिटं ही मटकी अशी आपल्याला शिजू द्यायची आहे. झाकणावर पाणी घालायचं आहे, जेणेकरून मटकी खाली तळाला लागणार नाही आणि आतल्या वाफेने आपलं हे वरचं पाणी देखील गरम होईल. अशा पद्धतीने आपल्याला हे पाणी गरम करून घ्यायचं आहे आणि आता हेच गरम पाणी आपल्याला मटकीमध्ये देखील घालायचं आहे. कुठल्याही रश्श्याच्या भाजीमध्ये जेव्हा आपण गरम पाणी घालतो ना, तर मग त्या रश्श्याची चवही वाढते, त्याचा रंगही छान येतो, भाजीला तर्रीही छान येते. तर बघू शकता इथे 5 मिनिटं झालेले आहेत. मसाल्याने मस्त तेल सोडलंय, मटकीचाही रंग इथे बदललेला आहे. साधारण 40% तरी मटकी या प्रोसेसद्वारे शिजते. आपल्याला मटकी वेगळी शिजवावी लागत नाही. एकदा व्यवस्थित तळापासून हलवून घेतलेला आहे. आता यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. तर आता इथे आपण मिसळ बनवत आहोत, ती पातळच असते आणि रस्सा इथे आपल्याला त्यासाठी जास्त देखील बनवावा लागतो, कारण पोह्यावर टाकून आपल्याला ती मिसळ खायची असते त्याकरिता. तर इथे मी 2.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. मी इथे 3 ते 4 लोकांसाठी ही मटकी बनवत आहे किंवा मिसळ बनवत आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता सध्या जरी हा रस्सा थोडा पातळ दिसत असला, ही मटकीची भाजी शिजल्यानंतर, ही मिसळ शिजल्यानंतर हा रस्सा थोडासा घट्टसर होईल. बघू शकता मस्त रंग आलाय. मोठ्या आचेवर चांगली खळखळून ही भाजी जी आहे उकळून घ्यायची आहे. आता घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर. हा जो भाजीवरचा फेस दिसतोय ना, हा फेस पूर्ण जिरेपर्यंत आपल्याला मोठ्या आचेवर ही भाजी उकळवून घ्यायची आहे. भाजी चांगली खळखळून उकळली की त्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आणि परत 4 ते 5 मिनिटं ही भाजी आपल्याला शिजून द्यायची आहे, जोपर्यंत मटकी शिजत नाही तोपर्यंत. तर या पद्धतीने केलेली मिसळ ना चवीला अप्रतिम लागते. मटकीच्या आतपर्यंत तो मसाला, तो रस्सा जातो आणि मटकी चवीला मस्त लागते. नक्की ट्राय करून बघा. इथे 5 मिनिटं झालेले आहेत. आता तुम्ही बघू शकता मटकी चांगली शिजलेली आहे, भाजीला रंगही चांगला आलाय. पण जसा नाश्ता सेंटर मधल्या मटकीचा असतो ना लाल रंग, तसा आलेला नाहीये. त्यासाठी एक स्टेप आपल्याला एक्स्ट्रा करायची आहे. तर इथे मी 1 टेबलस्पून तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये 1 टीस्पून काश्मीरी लाल तिखट घालायचंय, तेलामध्ये चांगलं होऊन द्यायचंय. त्यानंतर हा जो तडका आहे मिसळमध्ये आपल्याला घालायचा आहे. यामुळेच आपल्या मिसळचा रंग मस्त लाल होणार आहे. आणि काश्मीरी लाल तिखट हे तिखट नसतं, यामुळे भाजीची चव बदलणार नाहीये, भाजी तिखट होणार नाहीये. तडका दिल्या दिल्या लगेच झाकण ठेवायचं आहे. बघू शकता लगेच मस्त रंग बदललेला आहे, लाल रंग आलेला आहे. परत झाकण ठेवून 1-2 मिनिटं होऊ द्यायचं आहे. 2 मिनिटं झाले. आता घातलेली आहे सगळ्यात शेवटी कोथिंबीर. एकदा मिक्स करून घेऊयात आणि गॅस बंद करूयात. आता बघू शकता, आता जरी भाजीवर तुम्हाला जास्त तर्री दिसत नसली तर आता गॅस बंद केल्यानंतर आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे आणि 2 मिनिटं झाकण ठेवायचं आहे. 2 मिनिटानंतर झाकण उघडल्यावर बघू शकता भाजीला मस्त तर्री आलेली आहे. रंग बघा किती सुरेख आलेला आहे. अगदी नाश्ता सेंटरला मिळते ना तशीच मिसळ इथे आपली तयार झालेली आहे. मस्त तर्रीवाली झणझणीत अशी मिसळ तयार झालेली आहे. तर ही मिसळ बनवताना यामध्ये तेल थोडं जास्त लागतं, तरी देखील तुम्ही तुमच्या आवडीने तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर अगदी परफेक्ट नाश्ता सेंटर सारखीच ही मिसळ आपली झालेली आहे. मी सांगितलेल्या पद्धतीद्वारे तुम्ही एकदा नक्की करून बघा. मटकी देखील आपली पांढरी दिसत नाहीये, मस्त मटकीला देखील पिवळसर रंग आलेला आहे. मटकीच्या आतपर्यंत मसाला गेलेला आहे, त्यामुळे ती चवीला अप्रतिम लागत आहे. आता नाश्ता सेंटरला छोट्याशा बकेटमध्ये आपल्याला ती मिसळ जी आहे सर्व केल्या जाते. मी देखील बकेटमध्ये सर्व केलेली आहे. तर सर्व करताना आधी मटकी, त्यानंतर रस्सा आणि त्यानंतर तर्री आणि वरतून थोडीशी कोथिंबीर अशी सर्व करायची. तर मिसळ झाली. आता बघूया गरमागरम मोकळे मोकळे चवीला अप्रतिम असलेले पोहे कसे बनवायचे. इथे मी अर्धा किलो कांदे पोहे स्वच्छ निवडून त्याचबरोबर चाळून घेतलेले आहेत, कारण पोह्यांमध्ये बारीक चुरा किंवा पावडर असते ती निघून जाते, त्यामुळे पोहे ओले केल्यावर ते चिकट होत नाहीत. तर आता हे पोहे स्वच्छ पाण्याने एकदा धुवून घ्यायचे आहेत. तर नेहमी मी चाळणीमध्ये ठेवून नळाखाली धुत असते, पण इथे जास्त प्रमाणात आहेत त्यामुळे मोठ्या ताटामध्ये घेतलेले आहेत आणि ताटामध्ये घालायचं आहे भरपूर पाणी.
तर हलक्या हाताने पोहे पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि हे जे पाणी आहे आता आपल्याला काढून घ्यायचं आहे। तर इथे मी एक मोठं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये चाळणी ठेवलेली आहे, जेणेकरून जास्तीचे पोहे जर का त्या चाळणीमध्ये पडले पाणी टाकता टाकता तर ते आपल्याला परत पोह्यांमध्ये मिक्स करता येतील। तर सगळंच्या सगळं पाणी इथे मी काढून घेतलेलं आहे। तर ही प्रोसेस आपल्याला थोडी फास्ट करायची आहे। त्यानंतर चाळणीमध्ये थोडे पोहे पाणी गाळताना पडले होते ते देखील टाकून घेतले। आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, साधारण 1 टीस्पून एवढं मीठ घातलंय। 1 टीस्पून साखर घालायची आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे। आता कलथ्याच्या साहाय्याने हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। तर एकदम हलक्या हाताने हे मिक्स करायचं, अजिबात पोह्याचा चुरा होता कामा नये। तुम्ही बघू शकता कलथा जो आहे एकदम ताटाच्या तळाशी मी घालत आहे आणि त्यानंतर मग त्याला वरती उलटपालट करायचं आहे। भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे, कारण कांद्या पोह्यामध्ये कोथिंबीर आणि कांद्याचं प्रमाण थोडं जास्त घालावं, म्हणजे पोहे छान चवीचे तयार होतात। तर पोहे अशा पद्धतीने सेट करून ठेवायचे। त्यानंतर पोह्याची फोडणी तयार करायला घ्यायची। त्यामुळे काय होतं, जो काही 5 ते 6 मिनिटाचा वेळ याला भेटतो त्या वेळामध्ये पोह्यामध्ये मीठ साखर छानपैकी मुरते। त्याचबरोबर आपण लिंबाचा रस घातलेला आहे, त्यामुळे पोहे छान मोकळे मोकळे होतात, अजिबात चिकट होत नाहीत। तर इथे आपले पोहे व्यवस्थित सेट झालेले आहेत। आता बघूया फोडणी कशी करायची। त्यासाठी मोठ्या पातेल्यामध्ये, जड बुडाच्या पातेल्यामध्ये इथे मी 4 ते 5 टेबलस्पून तेल घातलं। तेल हलकंसं गरम झालं की गॅसची फ्लेम कमी करून यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घातले। शेंगदाणे थोडेसे फुलायला लागले की यामध्ये 1 टीस्पून जिरं, 1 टीस्पून मोहरी आणि 1 टीस्पून बडीशेप घालायची आहे। बडीशेप, जिरं, मोहरी त्याचबरोबर शेंगदाणे हलकेसे परतल्या गेले की यामध्ये मग 2 मध्यम आकाराचे कांदे इथे बारीक कट करून घेतलेले आहेत ते घातलेले आहेत। इथे कांद्याचं प्रमाण 1-2 कांदा तुम्ही वाढवू शकता तुमच्या आवडीप्रमाणे। मी इथे 2 कांदे वापरलेले आहेत। तर कांदा इथे आपल्याला गुलाबी रंगावर परतायचा आहे, अजिबात लाल रंगावर परतायचा नाही। कांद्यामध्ये थोडासा क्रंचीनेस असला पाहिजे। त्याचबरोबर इथे मी 13-14 मिरच्या ज्या आहेत बारीक कट करून घातलेल्या आहेत। त्याचबरोबर फोडणीचं जे साहित्य पातेल्यामध्ये आहे त्याच्या चवीनुसार आपल्याला इथे मीठ घालायचे, जेणेकरून आपली फोडणी छान रुचकर तयार होईल। त्याचबरोबर पोहे खाताना जेव्हा मिरची दाताखाली येते तर ती मिरची मीठ टाकल्याने छान रुचकर लागते, अजिबात तिखट वगैरे लागत नाही। तर ही फोडणी तेल तापवल्यावर मी अगदी कमी आचेवरच तयार करत आहे। तर इथे कांदा छान नरम झाला की मग यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे। कढीपत्ता एकदम तेलामध्ये आपल्याला तळून एकदम त्याचा आकार बदलवायचा नाही आहे। कढीपत्त्याची पानं अगदी जशीच्या तशीच दिसली पाहिजे, फक्त त्याचा फ्लेवर तेलामध्ये उतरला पाहिजे। त्यामुळे कढीपत्ता थोडा नंतर घालायचा, कांदा नरम झाल्यावर घालायचा। तर बघू शकता इथे फोडणी आपली छान तयार झालेली आहे। कांदा देखील मस्त गुलाबी रंगावर परतला गेलेला आहे। आता या स्टेजला यामध्ये हळद घालायची आहे। तर इथे मी 1 टीस्पून हळद घालत आहे, कारण आपल्या पोह्याला मस्त असा पिवळा रंग आला पाहिजे। हळद देखील अर्धा मिनिटभर तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे। तर आता हळद देखील छान परतल्या गेली। ही फोडणी तयार करण्यासाठी 5 ते 6 मिनिटं लागले। बघू शकता मस्त खमंग फोडणी इथे तयार झालेली आहे। कढीपत्त्याची पानं देखील बघू शकता अजिबात आकसून आलेली नाही आहेत, जशीच्या तशीच आहे, पण त्याचा फ्लेवर छान असा फोडणीमध्ये उतरलेला आहे। या स्टेजला यामध्ये पोहे घालायचे आहेत, पण पोहे एकदमच सगळे घालायचे नाही आहेत, अगदी थोडे थोडे पोहे घालून मिक्स करायचं। त्यामुळे काय होतं की जी फोडणी आहे ती व्यवस्थित सगळ्या पोह्यांना लागते। एकाच वेळी जर सगळे पोहे टाकले की काय होतं, बरीच फोडणी जी आहे तळाशी लागून राहते। त्यामुळे थोडे थोडे बॅचेसमध्ये पोहे टाकायचे। इथे मी 3 वेळा करून पोहे टाकलेले आहेत। एकदम हलक्या हाताने मिक्स करायचं आहे। कडेने कलथा जो आहे एकदम पातेल्याच्या तळाशी घालून पोहे मिक्स करून घ्यायचे आहेत। तर इथे मी 3 वेळा करून थोडे थोडे पोहे घातलेले आहेत। तर तेल तापल्यावर सगळी पोहे करण्याची प्रोसेस जी आहे मी अगदी कमी आचेवरच केलेली आहे, जेणेकरून आपले पोहे अजिबात खाली लागत नाहीत। आता एकदम हलक्या हाताने हे सगळं मिक्स करून घ्यायचं। तर प्रत्येक पोह्याला छान असा पिवळा रंग आला पाहिजे, तोपर्यंत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। बघू शकता मस्त असा पोह्याला पिवळा रंग आला। तर हे पोहे व्यवस्थित मिक्स करण्यासाठी 2 ते 3 मिनिटं लागले। मंद आचेवरच सगळी प्रोसेस केलेली आहे।
आता परत यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची, परत एकदा मिक्स करायचे। त्यानंतर आता मंद आचेवरच ठेवून यावर झाकण ठेवून आपल्याला 2 मिनिटं वाफ काढायची आहे। तर याला 2 मिनिटं वाफ दिली, मध्ये एक वेळ मी फिरवून घेतले होते। तर बघू शकता तयार झाले मस्त वाफळते गरमागरम कांदे पोहे, चवीला अप्रतिम झालेले आहेत। तर इथे आपली झणझणीत मिसळ आणि गरमागरम पोहे तयार झालेले आहेत। नाश्ता सेंटरला ही रेसिपी सर्व करताना गरमागरम पोहे, त्यावर झणझणीत फरसाण, बारीक चिरलेला कांदा, थोडीशी कोथिंबीर, लिंबू आणि एका छोट्या बकेटमध्ये झणझणीत मिसळ दिल्या जाते। तशीच थाळी इथे आपण देखील सजवलेली आहे आणि त्याच पद्धतीची झालेली आहे, त्याच चवीची झालेली आहे। तुम्हाला पण पाहिल्यावर वाटते आहे की नाही अगदी नाश्ता सेंटर सारखी मिसळ पोह्याची ही थाळी? हे मला कमेंट करून नक्की सांगा। आजची ही रेसिपी जर तुम्हाला खरंच उपयोगाची, महत्त्वाची वाटली असेल, आवडली असेल तर प्लीज आजच्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन सोप्या उपयोगी रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या शुभांगी स्किल्स रेसिपी चॅनलला नक्की सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा। व्हिडिओ खरंच आवडली असेल तर प्लीज लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रेसिपीज पाहण्यासाठी शुभांगी स्किल्स रेसिपीजला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील प्रेस करा। आजचा हा व्हिडिओ तुम्ही तुमचा वेळातला वेळ काढून संपूर्ण बघितलात त्यासाठी मनापासून धन्यवाद।